तर आपण या ऑइल कॅपची ओरिंग आता चेंज केलेली आहे. जसं पहिलं सांगितलेलं मी, ओरिजिनल यामाची ही ओरिंग आपण रिप्लेस करून टाकलेली आहे. आणि पुन्हा एकदा रिमाइंड करतो मॅकॅनिक बांधवांना की कुठल्याच प्रकारचे असे ॲडजस्टमेंट करू नका जेणेकरून कस्टमरचं नुकसान होईल. आणि हे काम 6 ते 7 महिन्यानंतर निघलेलं आहे आणि प्लीज कृपा करून अशा प्रकारे कस्टमरचा लॉस होईल अशा प्रकारचं काहीच चुकीचं काम तुमच्या हाताने होऊ देऊ नका, जेणेकरून तुमचंही नाव खराब होईल आणि कस्टमरचाही पैसा वाया जाईल.
तर आता पूर्ण इंजिन काम झालेलं आहे आणि आपण आता चक्करही मारून आलेलो आहेत आणि तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त वापस हेड कवर खोललेलं आहे. आपण आता बघूया की या कॅम्पशाफ्टमध्ये ऑइल येतं आहे का नाही. तर आपण आता बघू शकतो ती कॅमशाफ्टची जी रॉकर आमची बेरिंग आहे ती ओली झालेली आणि आता वापस कोरडी झाली आहे. या गाडीचं ऑइल वरतून नाही पडत, खालून कॅमशाफ्टच्या द्वारे येतं, त्यामुळे आपल्याला वरतून आलेलं दिसणार नाही, पण ती बेरिंग ओली झालेली नक्कीच दिसते. आता सध्या ती कोरडी आहे. पुन्हा एकदा चालू करूया आणि पुन्हा एकदा दाखवूया की कशा प्रकारे ऑइलमध्ये सर्व ऑपरेट होत आहे. तर आता आपण बघू शकतो की ऑइल आलेलं आहे